मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शरीराची ठेवण आणि मणक्याचे विकार. साधारणपणे जनसमुदायात दोन प्रकारचे व्यक्तिमत्व आपल्याला आढळतात. एक अति उंच व्यक्ती आणि एक अति लठ्ठ व्यक्ती. साधारणपणे तुमची हाईट 5'8" पेक्षा म्हणजे नॉर्मल पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला मणक्याचे विकार लवकर होणार आहे. उंच लोकांना पाठीचा बाक लवकर येतो. त्यांचे स्नायू कमकुवत असतात आणि त्यांच्या दोन मणक्यामधील अंतर पण जास्त असते. त्याच्यामुळे उंच व्यक्तींनी अशी काळजी घ्यावी की त्यांनी सरळ उभे राहावे. पोश्चर करेक्ट ठेवून उभे राहण्याची प्रॅक्टिस करावी. तुम्ही जर अति लठ्ठ असाल तर तुम्ही अतिरिक्त भार घेऊन काम करतात. त्याच्यामुळे पाठीला अतिरिक्त ताण येऊ शकतो. तुमच्या स्नायूंवर अतिरिक्त ताण येतो. तुमच्या ज्या डिस्क असतात त्याच्यावर अतिरिक्त दाब आल्यामुळे तुम्हाला मणक्याचे विकार होऊ शकतात.